मम्मा हा काय ग? मम्मा अगं माझा ज्यूस कुठे आहे? पटकन दे ना, मला खूप उशीर होतोय. देते. मॉर्निंग पप्पा. मॉर्निंग. हे घे. थँक्यू सो मच. यू आर लुकिंग क्यूट बाय द वे. थँक्यू मम्मा. बाय पप्पा. त्रिशा, हा मम्मा, मम्मा लवकर बोल, मला खूप उशीर होतोय. काय? उशीर बिशीर काही नाही, मला बोलायचंय तुझ्याशी. मम्मा. बस बरं, बस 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 बस. बोलायचंय अगं. काय मम्मा? अगं बोल. म्हणजे काल रात्री मामाचा फोन आला होता. हा काय बोलला मामा? अगं म्हणजे त्याच्या ऑफिसमध्ये एक मुलगा आहे. ओके, गॉट इट. ऐक ना बस ना जरा, ऐक ना. हे बघ, मम्मा तुला माहितीये ना, अगं मामाचं आणि तुझं बॉन्डिंग किती चांगलं आहे. मामा तुझ्या आवडीनिवडी सगळं नीट ओळखतो. एकदा काय हरकत आहे मुलाला भेटून घ्यायला? मम्मा पण आपलं ऑलरेडी डिस्कशन झालंय ना की 2 वर्ष लग्नाच्या टॉपिकवर आपण बोलणार नाही. त्रिशा, पप्पा सांग ना यार मम्माला. बेटा तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? विश्वास आहे पप्पा, पण मम्मा सारखा तोच विषय का काढतीये? अगं स्थळ खरंच खूप चांगलं आहे. मी स्वतः त्या सगळ्या डिटेल्स व्हेरीफाय केलेत. आणि माझं म्हणणं तू असं डायरेक्ट रिएक्ट नको ना करूस. आणि खरंच आहे, बाबा म्हणतात ते बरोबर आहे. एकदा भेटून घ्यायला काय हरकत आहे अगं त्रिशा? हां, मुलगा खूप चांगला आहे, वेल एज्युकेटेड आहे. MNC कंपनीमध्ये मोठ्या पदावर काम करतो तो. 900 सिबिल स्कोर आहे त्याचा. काय झालं? हे बघ, आम्ही तुझ्यावर लग्नाची जबरदस्ती करत नाहीये, पण आमचं म्हणणं आहे एकदा मुलाला भेटायला काय हरकत आहे? नाहीच आवडला मुलगा तर पप्पा मम्मा, माझ्या लाईफमध्ये एक मुलगा आहे. आई काय चाललंय? तुला नजरबाधा झाली आहे. आई आई तू ना पहिल्यांदा हे डेली सोप बघणं जरा कमी कर. आई आई अगं ऐक तर. आई आई गप तू. इथं तुझे कपडे, तुझ्या आतल्या चड्ड्या सुद्धा मी पसंत करून आणते. नाही लग्नासाठी मुलगी पसंत करून आलास नालायक. अगं काय हे आई, मी एवढं इम्पॉर्टंट बोलतोय आणि तुझं भलतंच काहीतरी चाललंय. आई तू एकदा भेट ना तिला, नाहीतर तिच्या घरचे ना दुसरीकडे कुठेतरी लग्न करतील तिचं. खूप चांगली मुलगी आहे, हातातून जाईल आई. हे बघ रोहन, मी हे सगळं काही मानत नाही, पण किमान आपल्या जातीची तरी आहे ना. आई अगं आजकाल जातपात कोण मानतंय? अरे देवा, जातीची पण नाही का काय? तर कसं होईल देव जाणे ग बाई. आई ते सगळं सोड, तू फोटो बघ ना तिचा. दिसायला तर बरी आहे, पण पण बिन काय नाही आई, खरंच ती खूप चांगली मुलगी आहे. आणि तुला माहिती आहे, ती मला खूप एनकरेज करते. तिला आर्ट, म्युझिक, लिटरेचरमधलं प्रचंड नॉलेज आहे. आणि एक सांगू आई, मला ना खात्री आहे, मी तिच्यासोबत खरंच खूप खुश राहील. नालाय का? म्हणजे आमच्यासोबत काय रडत पडत जगतोयस का आता? अगं तसं नाही आई, मी काय म्हणतो तू ऐक. ते असू देत. मला एक सांग, तिला जेवण बनवायला येतं का? उद्यापासून डबेवाला बघू मी. तो ना माझ्या ऑफिसच्या प्रोजेक्टच्या ॲडसाठी आला होता. आणि तो खूप इंटेलिजंट, स्मार्ट आणि सिम्पल असा सॉर्टेड मुलगा आहे मम्मा. यू नो वॉट, ही नोज हाऊ टू रिस्पेक्ट वुमन. अशी मुलं ना फक्त राजश्री फिल्म्समध्येच असतात, रिअल लाईफमध्ये नाही. नाही मम्मा, त्याला भेटण्या अगोदर ना मलाही असंच वाटायचं, बट ही इज डिफरंट. पप्पा तुम्ही एकदा त्याला भेटा ना प्लीज, फक्त एकदा. प्लीज पप्पा, प्लीज एकदा. दॅट्स ऑल आय वॉन्ट. हा त्रिशा, हाय. सांगितलंस घरी? हो बाबा, सांगितलं एकदाचं. मग काय निर्णय झाला? पप्पा ना तुला उद्याला भेटणार आहे. आणि तू सांगितलं का आंटीला? हो मी पण सांगितलंय. आई पण तुला उद्या भेटणार आहे. ओके ग्रेट. त्रिशा ऐक ना,
सगळे एकत्रच भेटलो असतो तर बरं झालं असतं. हे असं तुझ्या माझ्या आईला भेटणं आणि माझं तुझ्या बाबांना भेटणं, इट मेक्स मी नर्वस. बेबी रिलॅक्स, एव्हरीथिंग विल बी फाईन. फक्त ना एवढं लक्षात ठेव, माझ्या पप्पांचा स्वभाव ना थोडासा प्रॅक्टिकल आहे, बट ही इज व्हेरी नाईस मॅन. माझी आई पण डेली सोप बघून बघून थोडी मेलोड्रामॅटिक झाली, पण ती पण मनाने खूप चांगली. जर तुझ्या बाबांनी मला रिजेक्ट केलं तर? बेबी उगाच काही बोलू नको आणि असं काही होणार नाही. बरं ऐक, मी ना तुला लोकेशन व्हॉट्सअप करते, तू त्याला प्लीज वेळेत पोच. हो, मी पण टेबल बुक करतो आणि तुला टेक्स्ट करतो. ओके चालेल, बाय. आय लव्ह यू. माझी शेवटची लाईन कायम अर्धवटच राहते, ऐकतच नाही. हाय आंटी. सो सॉरी आंटी, ॲक्च्युली माझी मीटिंग ना थोडी एक्सटेंड झाली, मला थोडा उशीर झाला, सॉरी. ठीक आहे, काही हरकत नाही. तू फक्त 15 मिनिटं लेट आली आहेस. सो सॉरी आंटी. आमच्या रोहनपेक्षा 2 महिने मोठी आहेस तू, पण तुझ्याकडे बघून वाटत नाही. हां, रोज हे असेच कपडे घालतेस का ऑफिसमध्ये? नाही आंटी, युजली मी जीन्स अँड टॉप प्रेफर करते. जीन्स आणि टॉप? साडी नाही, कमीत कमी सलवार कुर्ता तरी? सलवार सूट, आय डोंट लाईक सलवार सूट. साडी आय लाईक, बट ते दिवसभर कॅरी करणं इज नेक्स्ट टू इम्पॉसिबल, म्हणून नाही. हे बघ बेटा, आम्ही घरात सगळे मोकळ्या विचारांचे आहोत. हां, पण कपडे आम्ही जरा कमी मोकळेच घालतो. तुला कळतंय ना मी काय म्हणते? हो आंटी. हेलो त्रिशा मैम, हाय. सेम मोई कॉफ़ी लेके आओ येस मैम राइट, के लिए. उनके लिए भी सेम. ओके मैम. थँक यू. हा वेटर तुला कसा ओळखतो? ॲक्च्युली आंटी माझं ऑफिस इथे खूप जवळ आहे आणि मी आणि माझे कलिग्स ना इथे नेहमी येत असतो, म्हणून. कलिग्स? हा म्हणजे मुलीच असतील ना? नाही आंटी, आमच्या ग्रुपमध्ये ना मी फक्त एकटीच मुलगी आहे, बाकी सगळे मुलंच आहेत. गो बाई. हे बघ बेटा, आता आपण एकमेकांसोबत नातं जोडणार आहोत. हो आंटी. हा, तर काही गोष्टी स्पष्टपणे मोकळेपणानं बोललेल्या बऱ्या. बोला ना आंटी. स्वयंपाक येतो का तुला? हो येतो ना. चला, हे बरं झालं. टायमिंग काय ऑफिसचं? 12 to 8. 12 to 8. सकाळचं होऊन जातंय, रात्रीचा थोडासा लेट होईल. चहाचं फक्त संध्याकाळच्या. आंटी आपण त्या दोन्ही टाइमला मेट ठेवूया ना, डोंट वरी अबाउट दॅट. मेडच्या हाताला चव कुठे असते ग? हो, पण तुझा जॉब असतो ना, आपण तरी काय करणार. पण ज्या दिवशी मेड सुट्टी घेईल तेव्हा काय करशील? ऑर्डर करेल. ठीक आहे, जेवण ऑर्डर करशील ग, पण घरामध्ये धुणी, भांडी, फरशी, बाजारातनं भाज्या, वस्तू अशी बरीच कामं असतात ग, त्याचं काय करशील? आंटी थोडंफार आपण मॅनेज करू आणि नाहीच जर झालं तर 1-2 लोक आणखी ठेवून घेऊ ना कामावर. आणखी 2-3 लोक? लोकांना रोजगार देणं हे सरकारचं काम आहे बाळा, आपलं नाही. आणि असं जर करायचं असेल तर मग तुमचा पगार सगळा त्या नोकरांना पगार देण्यातच जाणार नाही का? आंटी नेमकी तुमची माझ्याकडून अपेक्षा तरी काय? माझी एवढीच अपेक्षा आहे, जर तू आमच्या घरात सून म्हणून आलीस तर सुनेची सारी कर्तव्य पार पाडली पाहिजेस. म्हणजे मी माझा जॉब सोडून घरी बसू? नाही नाही नाही, मी असं कुठे म्हटलं. आमच्या घरात मुलींना जॉब करायला अलाउड आहे. तुला जॉब करायचा आहे, तू खुशाल कर, पण त्यासोबत तुला घरातली सगळी कामं करावी लागतील.
तुला कलिग सोबत गप्पा मारायच्या आहेत, मैत्री करायची आहेत, खुशाल कर. पण त्या कलिग्स मुली असतील तर बेटर आहे. तुला जे करायचंय ते कर, काहीच हरकत नाही. फक्त आमच्याशी सल्ला मसलत करूनच. बस करा आंटी. साखर विरघळली असेल, केव्हापासून चम्मच हलवते. तुला काही व्यसन वगैरे तर नाहीये ना? व्यसन? नाही आंटी. ते एक चांगलं झालं. आता हल्लीच्या मुलींचं काय, अगदी उघडपणे सिगरेटी फुंकतात ग. चांगल्या घरच्या मुलींना शोभतं का हे? आंटी, स्मोकिंग करणं हे हेल्थसाठी चांगलं नाही आहे, आय ॲक्सेप्ट. पण त्यावरून तुम्ही एखाद्याचं कॅरेक्टर जज करता इज नॉट ओके ना. अगं नाही, असंच असतं हे. तू लहान आहेस, तुला माहित नाही. आंटी, रोहन पण सिगरेट पितो, त्याच्याबद्दल काय बोलाल? तो मुलगा आहे. बरं, माझ्या एक्सपेक्टेशन सांगून झालेल्या आहेत. तुझ्या काही असतील तर सांग. सांगते ना आंटी. तुम्ही जितक्या गावंडळ बाहेरून आहात ना, त्यापेक्षा अधिक पट मूर्ख ना तुम्ही आतून आहात. तुम्हाला हे तर दिसतं की मी रोहनपेक्षा 2 महिन्यांनी मोठी आहे, पण हे दिसत नाही की मी त्याच्यापेक्षा जास्त शिकलेली आहे, त्याच्यापेक्षा दुपटीने कमवते आणि त्याच्याहून जास्त जग फिरलेली आहे. आणि काय, बाहेरच्या जेवणाला चव नसते बाई. त्याच्यासाठी ना चांगल्या रेस्टॉरंटमधून ऑर्डर करावं लागतं आणि त्यासाठी ना पैसे लागतात. आणि काय, तुम्हाला माझं बाहेर फिरणं, कपडे, मित्र सगळंच बदलायचंय. एक काम करा ना, तुम्ही माझा पुनर्जन्मच करून टाका ना. कुठं हरवलीस? कुठे नाही आंटी. ओके आंटी, ओके मी निघते आंटी. ओके. थँक्यू सो मच आंटी. आज खूप काही शिकायला मिळालं तुमच्याकडं. बाय. जाताना सुद्धा पायाने पडली मेली. अरे देवा, हे कॉफीचे पैसे आता हे पण मीच द्यायचे का? तो तू ॲडव्हर्टिजमेंट बनवतोस. हो अंकल. आय वुड रॅदर प्रेफर यू कॉलिंग मी सर. शुअर सर. सो टेल मी, हाऊ मच डू यू अर्न? व्हॉट इज युअर मंथली सॅलरी? काय? महिन्याला कमवतोस किती? असं तरी काही फिक्स नाही. इट डिपेंड्स ऑन नेचर ऑफ प्रोजेक्ट. पण चांगला प्रोजेक्ट असेल तर 60-70 हजार वगैरे मिळतात. 60-70? आणि एखाद्या महिन्यात प्रोजेक्ट नाही मिळाला तर नो इन्कम? रिअली? नाही म्हणजे असं आत्तापर्यंत तर झालं नाही कधी. पण होऊ शकतं. रोहन, मला असं वाटतं आपण सगळ्या विषयांवर ओपनली बोलावं, म्हणजे एकमेकांना समजून घेणं सोपं होईल. हो. माझ्या मुलीशी तुला का लग्न करायचं?
कारण आमचं एकमेकांवर प्रेम आहे. टिपिकल फिल्मी उत्तर. लेट मी आस्क द सेम क्वेश्चन इन अनदर फॉर्म. तुमच्या दोघांच्या नात्यामध्ये असं काय आहे जे तुम्हाला आयुष्यभर एकत्र ठेवेल? आवर compatibility and love. Compatibility? Really? On what ground? Neither she is a good cook, neither she can do any household work. Not up till now at least. आणि त्यात तुझं फिक्स्ड इन्कम असं नाही आहे, सो सर्वंटचा ऑप्शन नसेलच, राईट? रोहन, तुझी फॅमिली जरा जुन्या विचारांची आहे असं ऐकलं. पण जुन्या विचारांचं असणं हा काही अपराध नाही ना सर. नाही, अजिबात नाही. आय वी मस्ट फॉलो अवर कल्चर. पण रोहन, लाईफचा बॅलन्सही गरजेचा आहे ना. मोबाईल सुद्धा हल्ली सॉफ्टवेअर अपग्रेड केल्याशिवाय चालत नाही. मग माणूस कसा चालत? हे बघ रोहन, जुने विचार हे एखाद्या दलदलीसारखे असतात. ही दलदल सगळ्यांना घेऊन डुबवते. सर आपली काय ऑर्डर? थोडा वेळ सांग प्लीज. हे बघ रोहन, त्रिशा इज अ वेल एज्युकेटेड मॉडर्न गर्ल. तिचं इन्कम तुझ्यापेक्षा जास्त आहे. तिच्याकडे कार आहे, तिच्या स्वतःच्या काही प्रॉपर्टीज आहेत. शिवाय तिचे काही मेल फ्रेंड्सही आहेत, तुला माहितीच आहे. अँड द बेस्ट पार्ट इज शी इज अन इंडिपेंडंट वर्किंग गर्ल हू कॅन टेक हर ओन डिसिजन्स. हे सगळं तुझ्या मेल इगोला हर्ट नाही करत? मला सांग, हे सगळं तू तुझ्या घरच्यांना कसं एक्सप्लेन करशील? ते या सगळ्याला ॲग्री होतील? सर, पर्सनली आय हॅव नो प्रॉब्लेम विथ सच इश्यूज. पण हो, कोणत्याही नव्या फॅमिलीमध्ये ॲडजस्ट करायचं असेल तर प्रत्येकानं थोडंसं फ्लेक्झिबल तर असायलाच पाहिजे ना. सर, मे आय नो युअर एक्सपेक्टेशन्स फ्रॉम मी? माय एक्सपेक्टेशन्स? लेट मी टेल यू व्हेरी क्लिअर. सगळ्या बापांना जसं वाटतं तसंच मलाही वाटतं की माझी मुलगी लग्नानंतर सुखी राहावी, तिला सगळ्या सुखसोयी मिळाव्यात. बाहेरपेक्षा जास्त नाही, पण निदान कमी तर अजिबात नाही. आणि तर तुझं काही असं फिक्स्ड इन्कम नाही, घर नाही, गाडी नाही, फ्युचरमध्ये काही सिक्युरिटी प्लॅन पण नाही. नथिंग, राईट? आय अंडरस्टँड सर. तुम्ही ज्या गोष्टींबद्दल आता बोललात त्या गोष्टी माझ्याकडे नाही आहेत. पण हो, त्रिशाने तुम्हाला सांगितलं असेलच की मी 10th आणि 12thला स्टेट टॉपर होतो आणि युनिव्हर्सिटीमध्ये गोल्ड मेडलिस्ट. आणि तुम्हाला तर माहिती असेलच सर, मीडिया अँड फिल्म इंडस्ट्री टेक्स टाईम, बट डेफिनेटली माय फ्युचर विल बी ब्राईट. अँड अबव ऑल, मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. असं नाही, पण कसं आहे रोहन, जीवनाची गाडी इमोशन्सवर नाही चालत. इमोशन्सवर तुम्ही काही दिवस, आठवडे, महिने काढू शकाल, पण आयुष्यभरासाठी ते पुरेसं नाही. रोहन, लेट मी टेल यू वन थिंग. जीवन हे गरजांचं दुसरं नाव आहे. आणि गरज पूर्ण करायला पैसे लागतात, इमोशन्स. यांना काय हवं ते सर्व करा.
bill is on me. कॉफी. हो त्रिशा बेटा. त्रिशा. त्रिशा. जरा एक मिनिट प्लीज. हे बघ त्याच्याकडे फिक्स्ड इन्कम नाही आहे, कार नाही आहे, स्वतःचं घर नाही आहे आणि फ्युचर काय आहे? ब्लॅक होल. पण पप्पा, तो खूप चांगला मुलगा आहे अँड ही वॉज व्हेरी ब्राईट स्टुडंट अँड आय एम शुअर ही विल हॅव अ ग्रेट करिअर इन फ्युचर. यू ऑलरेडी हॅव अ सक्सेसफुल करिअर डिअर. आता थोड्या दिवसातच तुझं प्रमोशन होऊन तू जनरल मॅनेजर होणार. जितकं तुझं फ्युचर ब्राईट आहे ना तितकंच त्याचं अनसर्टन आहे. आणि त्रिशा तुला खरंच सांगतोय, हा जो काही कॉन्ट्रास्ट आहे ना तो पुढे जाऊन खूप कॉम्प्लेक्स होईल ना. हे बघ बाबा म्हणतात ना ते अगदी बरोबर आहे. मला पण खरंच असं वाटतं हे सगळं ऐकून की रोहन तुझ्यासाठी अजिबात सुटेबल नाहीये. मामाने आणलेलं जे स्थळ आहे ना ते तुझ्यासाठी एकदम सुटेबल आहे. अगं MNC मध्ये जॉब करतो तो तुझ्यासारखा मोठ्या हुद्द्यावर आहे तो. आणि मुंबईमध्ये 2 फ्लॅट्स आहेत, 2 कार्स आहेत आणि असं ऐकलंय की लवकरच तो नवीन बिझनेस पण सुरू करणार आहे. मम्मा यार, मी स्वतः जॉब करते अँड आय कॅन अफोर्ड एव्हरीथिंग फॉर माय सेल्फ. पण त्रिशा तुला त्याच्या घरात त्याच्या आईसोबत राहायचंय. तू आलीस ना त्या बाईला, तिच्यासोबत ऍडजस्ट करू शकशील, तिचं माइंडसेट चेंज करू शकशील तू. त्रिशा खूप फॉरवर्ड मुलगी आहे रोहन. मला तर तिच्यात एकही गोष्ट आपल्या घरातली दिसली नाही. मला नाही वाटत ती आपल्या घरात सूट होईल. असं नाही गाई, तुला का वाटलं असं? अरे एक कारण असेल तर सांगू. त्या मुलीला वेळेची किंमत नाही, मोठ्यांच्या पाया पडणं माहिती नाही. अरे हॉटेलमधल्या वेटर लोकांसोबत टाळ्या देऊन हाय हॅलो सुरू असतं. शी, मॅडमला साधी साडी मॅनेज करता येत नाही, ती घर काय मॅनेज करेल? तुला सांगून ठेवते रोहन मी, ही मुलगी जर का आपल्या घरात आली ना तर या घरात फॅमिली मेंबर्सची संख्या कमी आणि नोकरांची संख्या जास्त असेल. अफोर्ड करू शकणार आहेस तू? सांग ना, होईल का तुला अफोर्ड? बट तुम्हाला हे का कळत नाही की आय लव्ह हिम? अगं प्रेमाने काय संसार होतो का? आमचे अनुभवाचे बोल आहेत ना ते ऐक जरा. आणि त्रिशा मला सांग, त्याच्याबरोबर राहून तू तुझं वर्ल्ड टूरचं स्वप्न पूर्ण करू शकशील? तुझ्या ड्रीम हाऊसचं काय, तुझ्या बकेट लिस्टचं काय, हा? तुझं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग मेंटेन करू शकशील तू त्याच्याबरोबर? मग काय तिथे जाऊन काय धुणी भांडी करणार आहेस का तू? बोल त्रिशा, आता गप्पा काय? बाळा, हे त्रिशाचं खूळ डोक्यातून काढून टाक. तुझ्या मावशीनं तुझ्याकरता खूप चांगलं स्थळ सुचवलंय. मुलगी गव्हर्नमेंट टीचर आहे, साधी भोळी आहे, संस्कारी आहे, सुंदर आहे आणि तिचे वडील खूप मोठा हुंडा द्यायला पण तयार आहेत आणि झालंच तर मोठी गाडी पण घेऊन देतो म्हणाले. आपण उद्याच तिला बघायला जाऊ आणि लग्नाचा. आई प्लीज, आजपर्यंत तुझी प्रत्येक गोष्ट ऐकली ना मी, पण यावेळेस मला माफ कर, मी नाही ऐकू शकणार. आई अगं, त्रिशावर माझं खरंच खूप प्रेम आहे आणि काहीही झालं ना तर मला तिच्याशीच लग्न करायचं.
रोहन, मला वाटतं कदाचित ही आपली शेवटची भेट असेल. नको ना बोलू यार त्रिशा, प्लीज. रोहन, सगळे प्रयत्न करून झाले, काही ऑप्शनच दिसत नाहीये. आपण अजून प्रयत्न करूयात ना, बोलूयात ना आपण घरच्यांशी अजून एकदा. एवढ्या लवकर हार नको ना माणूस. रोहन, मी खूप प्रयत्न केले पण नाही ऑप्शन. मी नाही जगू शकत यार तुझ्याशिवाय, समज ना यार प्लीज. मी सगळं करतो ना, घर बंगला गाडी सगळं करतो मी, मला थोडासा वेळ दे त्रिशा प्लीज. वेळच तर नाही आहे ना रोहन, मला नाही वाटत ते ऐकणार. आणि रोहन ऐक ना, तुला ना माझ्यापेक्षा चांगली मुलगी मिळेल, तुझ्या आईला आवडेल अशी. मला नको यार, मला तूच पाहिजेस. आणि आईला मी समजवतो ना, ती तुला कधीच काहीच बोलणार नाही, प्रॉमिस. तेच तर नकोय ना मला रोहन, मला तुझ्या आईपासून तुला तोडायचं नाहीये. आपण प्रॅक्टिकल वागूया ना, पण मूव्ह ऑन करू. रोहन, मला वाटतं आपण इथे थांबावं. रोहन, मला निघायला हवं. काळजी घे. बाय रोहन. त्रिशा, एक मिनिट, मला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. जेव्हा तू माझ्यावर प्रेम केलं तेव्हा कधी विचार केला होतास माझा बँक बॅलन्स, सॅलरी, घर, गाडी, बंगला? नव्हतास ना. मग आता लग्नाचा विषय आल्यावरच का हे सगळं? का त्रिशा, का? रोहन, इतकंच ओळखलं तू मला? अरे मी तुझ्यासोबत होती कारण मी तुझ्यावर प्रेम केलं होतं. गाडी, बंगला, पैसा सगळं होतं माझ्याकडे. तू नाही समजू शकत रोहन. आणि माझ्या आई वडिलांचं काय? त्यांना कशी समजू? त्यांचंही म्हणणं बरोबर आहे ना. रोहन, प्रेम हे दोन व्यक्तीमध्ये असतं, पण लग्न दोन फॅमिलीज मध्ये होतं. रोहन, प्रेम आंधळ असतं, लग्न नाही. गुड बाय. माझी शेवटची लाईन कायम अर्धवटच राहते.